प्रत्येकाचं स्वप्न असतं स्वतःचं एक प्रशस्त घर असावं. तुमचं हेच स्वप्न पूर्ण करताय समृद्धी बिल्डर्स आणि डेव्हलपर्स. समृद्धी बिल्डर आणि डेव्हलपर घेऊन येत आहे 11.99 लाखात घर. आमची वैशिष्ट्ये आहेत दर्जेदार गुणवत्तापूर्ण आणि आधुनिक बांधकाम. बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना 80% पर्यंत लोन. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2,67,000 सबसिडी. तर ग्रुप बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना विशेष सुविधा व सवलती. आमचा पत्ता आहे समृद्धी बिल्डर्स आणि डेव्हलपर्स, सेंट्रल स्कूल जवळ, पॉवर हाऊस रोड, विटा. सांगली लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचाराचा हा शेवटचा टप्पा चालू आहे आणि आज इथून पुढे माझ्या अजून 2 सभा आहेत पलूस आणि बिलवडीला. व्यासपीठावरती उपस्थित बीड होऊन आत्ताच आलेले उद्योगपती माननीय माधवजी निर्मळ साहेब, बीड जिल्हा परिषद परभणी चे नेते माननीय जिल्हा परिषद सदस्य कल्याणराव अबू साहेब व्यासपीठावरती उपस्थित, इम्रान मोमीन गणेश माने, माननीय शिवाजी तात्या हरुगडे, माझे मित्र सत्यजित पाटील, साळसिंगे गावचे नेते माननीय शाजीबापू जाधव, गोटीगावचे सरपंच माझे मित्र सचिन कदम, प्रशांत माने, दिलीप काळेबाग, असलम मुल्ला, खंडाळा पंचायत समितीचे माजी सभापती माननीय रमेश दाईगुडे. व्यासपीठावरती खूप सगळी मान्यवर मंडळी आहे, महादेव साळुंके पाऱ्याचे आणि तुम्ही सर्वजण. आता विटा शहरातल्या सगळ्या पुढाऱ्यांचे डोळे पांढरे होतील, अरे काय भानगड, आम्ही दोघांनी इकडे सपोर्ट केला आणि ही माणसं कुठं आली. माझे पत्रकार मित्र इथं काही उपस्थित आहेत, काही अजून महत्वाचे पत्रकार बहुतेक दिसेना झाले तिथं. खानापूर विधानसभेची निवडणूक असती तर ठीक होतो, मी दोन्ही भाऊंच्या विरोधात आहे, तुम्हाला सगळ्यांना टेन्शन आहे. मी आता आमदारकी सोडून खासदारकीला गेलो तरी पण तुम्हाला टेन्शन वाटतंय, मला पाडाच म्हणते दादा, मी करणार काय सांगा. भालचंद्र कांबळे इथं आहेत, माझे मित्र आहेत, गुंडा जाधव आहेत, बाळासाहेब मिटकरी आहेत, सगळं रान फाटलंय हो, काय राहिलेलं नाही बिट्यामध्ये, का राहिलंय सांगा. मी आता ह्या दोघांना टेन्शन नको म्हणून म्हटलं दिल्लीचा मार्ग स्वीकारूया, तरी सुद्धा ह्यांना टेन्शन म्हटलं, मी करणार काय सांगा. विचार बदललं पाहिजेत का नाही बदललं पाहिजेत. विटा शहरातल्या माझ्या तरुण तरफदार मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. या देशाची स्वातंत्र्यानंतर सुद्धा खासदार किला खानापूर अटपाडीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही आहे, कुठल्याही राष्ट्रीय पक्षानं संधी दिली नाही आणि माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता संघर्ष करत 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 आता लोकसभेची निवडणूक लढवतो आहे आणि आता तुमच्या हातामध्ये सगळ्यांच्या. लोकसभेमध्ये जर पाठवायचं असेल तर खानापूर तालुक्याची भूमिका निर्णायक असावी लागते. विटा शहरातल्या सगळ्या तरुण मित्रांना वडीलधारी मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे की आता सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी मला सपोर्ट केलाय. तुम्ही रोज सोशल मीडियामध्ये बघताय, बघताय की नाही बघत, रोज सोशल मीडियामध्ये तुम्ही बघताय की जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी मला पाठबळ द्यायचं ठरवलंय. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, एक संधी मला द्या. अनिल भाऊ आणि सदाभाऊंची जेव्हा निवडणूक असेल तेव्हा मी तुम्हाला डिस्टर्ब करत नाही, पण आता खासदारकीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही काय टेन्शन आहे सांगा. संजय पाटलांच्या बरोबर मी होतो तेव्हा हे कोणत नव्हते, सदाभाऊ आतून होते आणि मी बाहेरून होतो, बरोबर. एक गोष्ट अशी आहे, एक गोष्ट तुम्हाला सांगतो. एक मुलगा आणि मुलगी होते, एकमेकावरती जीवापाड प्रेम होत, जीवापाड, पण सारखं त्यांचं भांडण लागायचं की
जास्तीचं प्रेम कुणाचं आहे दोघांपैकी आपल्याला चेक करायचं आहे. तो मुलगा म्हणायचा माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मुलगी म्हणायचं माझं तुझ्यावरती जास्त प्रेम आहे. मग त्यांचं दोघांचं चेक करायचं ठरवलं. मग चेक करायचं कसं, तर एक असं ठिकाण होतं, एक अशी टेकडी होती, त्या टेकडीवरती गेल्यानंतर दोघांनी एकमेकांचं नाव घ्यायचं आणि त्या मुलानं नाव घेतल्यानंतर 7 वेळा ते असं नाव परत यायचं. एकदा नाव घेतलं तर 7 वेळा यायचं आणि 7 वेळा नाव घेतलं तर 100% प्रेम खराय समजायचं. दोघंही त्या टेकडीवरती गेली आणि त्या मुलीनं त्या मुलाचं नाव घेतलं सुजित म्हणून. मुलीनं आवाज दिला तर 7 वेळा तिकडून सुजित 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 असं 7 वेळा आलं. आणि मग मुलाची बारी आली, मुलानं नाव त्या प्रियांका घेतलं तसं तिकडून सुप्रिया माधुरी उर्मिला दिव्या 7 नावं वेगवेगळी यायला लागली. तसं संजय काकाच्या आणि सदाभाऊच्या प्रेमाचं झालं. सदाभाऊने इकडे संजय काका म्हणल्यानंतर तिकडून 7 वेळा आवाज आला, संजय काका संजय काका संजय काका. आणि संजय काकानं सदाभाऊ म्हणल्यावर अनिल भाऊ सदाभाऊ सुहास शिंदे सुशांत देवकर छोटी 7 वेगवेगळी नावं आली. हे यांचं प्रेम. म्हणून सदाभाऊ हुशार आहे, त्यांनी ओळखलं दिशा. या भमट्याच्या नादाला लागून उपयोग नाही, त्यांनी दिशा बदलली. त्यांनी कमाल सोडला आणि बॅट हातामध्ये घेतली. अनिल भाऊंचा त्यांचं कारखान्याचं मोठी भांगड चालू आहे, अनिल भाऊंचा नाईलाज झाला. पर यशवंत साखर कारखाना सभासदांच्या हातामध्ये फक्त आणि फक्त गोपीचंद देऊ शकतो. तासगाव साखर कारखाना फक्त आणि फक्त सभासदांच्या हातामध्ये हा गोपीचंद देऊ शकतो. तुम्ही मला खासदार करा, या संजय पाटलाच्या हातामध्ये तुम्हाला बेड्या 2 महिन्यामध्ये दिसतील. दिसतील का नाही? 6 कोटी रुपयाची वायनरी, 3 वायनऱ्या 2006 ला आघाडी सरकारनं आरारबाना 1, हर्षवर्धन पाटलांना 1 आणि संजय पाटलांच्या गणपती संघाला 1, 3 वायनऱ्या मंजूर केल्या आणि 6-6 कोटी रुपये तिन्हीच्या खात्यावरती टाकले. आरारबांची वायनरी तुम्हाला तिथं शिद्देवाडीच्या माळावरती दिसते, हर्षवर्धन पाटलांची तिकडं दिसते. संजय पाटलांची वायनरी कुठं आहे? खिशात पैसे घातले. आणि हा माणूस सगळ्या जिल्ह्याचा म्हणतो मी विकास करतो. टेंबूचं पाणी, अरे टेंबूचं पाणी आणण्यासाठी तुम्ही किती दिवस हे दुकान टेंबूच्या नावावरती चालवता? 20-22 गावांचा अजून समावेश व्हायचा आहे. घाट माथ्यावरती आज पाणी तुम्ही टेस्टिंग केला आणि ते पाणी येण्यासाठी गिरीश महाजनांना 22 एप्रिल 2016 आणण्यासाठी हा गोपीचंद पुढे होता आणि त्या दिवशी पैसे मंजूर केलेले आहेत. जर 2016 ला पैसे मंजूर झाले असतील तर तुम्ही तिथं आता सांगायची गरज नाही आहे. या खानापूर तालुक्यातली जनता सुद्धा आहे, शानी झालेली आहे. म्हणून मी तुम्हाला आव्हान करतोय, तुम्ही मला दिल्लीला पाठवा. या सांगली जिल्ह्याचं आणि खानापूर आटपाडीचं नाव मी अखंड देशभर करतो, महाराष्ट्रभर करतो. म्हणून तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, एक संधी द्या ना. 2 वेळा आमदार केला पडला तर आमदार केला मागत नाही, खासदार केला मागतोय. सगळ्यांना सांगा, गावागावातल्या लोकांचा मला सपोर्ट आहे. सगळी लोक बोला बोलताय की आता आम्ही आमदार केला ह्यांचं ऐकतो, पण खासदार केला आम्ही तुमच्या सोबत आहे. सगळ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे, यंत्रमागाचा गावातला विषय, 500-700 कुटुंब त्या यंत्रमागावरती अवलंबून आहे. त्या लोकांचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नावरती कधी खासदार बोलले नाही. या गोपीचंदला तुम्ही पाठवा, त्या यंत्रमाग धारकांच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा राहील. लाईटचा विषय आहे, लाईट बिलाचा विषय आहे, सुताला दर नाही. एक सदस्यीय समिती सुरेश हळवणकरांची नेमली होती, इचलकरंजीतली सदस्य समिती असताना सुद्धा यंत्रमाग धारकांना ह्याला न्याय देता आला नाही. पोल्ट्रीचा व्यवसाय अडचणीत आहे, पोल्ट्रीवाल्यांचा प्रश्न गंभीर झालाय, विटा शहरातल्या युवकांच्या हाताला काम नाही. मी तुम्हाला 100% सांगतो, तुम्ही मला खासदार म्हणून निवडून द्या. प्रत्येक बेरोजगारांना नॅशनल बँकांच्या कडून 1 लाखापासून 10 लाख रुपयाचं कर्ज तुम्हाला मी बँकेच्या मानगुटीवरती बसून मंजूर करून देतो. जे मुलं एमपीएससी यूपीएससी करतायत
ज्या मुलांच्यासाठी सांगली शहरामध्ये अध्यावत एक लायब्ररी तयार करतो, राहण्याची आणि जेवणाची सोय तिथं करतो आणि प्रत्येक आपल्या जिल्ह्यातल्या घराघरातला पोरगा या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या प्रशासनामध्ये गेला पाहिजे, त्याची व्यवस्थापन सांगली शहरातून करो. आणि एक विषयावरती बोलायचं आहे, विटा शहरामध्ये एखादा पाहुणा आला फिरायला जायचं कुठं, या विटाच्या शहराचा एक तलाव आहे, दोन तलाव, ते तलाव सुशोभीकरण करतो आणि त्याला पर्यटन केंद्र म्हणून आपण मान्यता मिळवतो. आज तुम्हाला सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की या सांगली जिल्ह्याचं राजकारण एका वळणावरती आलंय. या सगळ्या लोकांना आता भीती वाटायला लागली आहे, अरे गोपीचंद खासदार झाला तर आमचं दुकान बंद पडल, या एकाच भीतीपोटी अख्ख्या सांगली जिल्ह्यातली लोक मला विरोध करताय. पण मी घाबरत नाही, कारण सांगली जिल्ह्यातली जनता माझ्या बरोबर आहे, सांगली जिल्ह्यातली लोक बरोबर आहेत. अरे मी एकटा प्रचार करतोय, कोण आहे माझ्या बरोबर सांगा ना. जा कवठे मंगळ, सांगली शहर, मिरज, पणूस, कडेगाव, वटपाडी, खानापूर या सगळ्या परिसरामध्ये हे माझे सगळे सहकारी डॉक्टर उन्मेश देशमुख बळीराजा संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी मला काल पाठिंबा दिला. अटपाडीचे आहेत, लोक बोलतात की गोपीचंद बरोबर मराठा समाज नाही, अरे हे इथं 96 कोडी मराठा माझे मित्र सगळे बसलेत ना 10-15 जण, त्याच्यासाठी आपण प्रचार करताय. अरे ताटाला ताट लावून जेवतो आम्ही, एका बेडवरती आम्ही झोपतो, कुठलं काय काढलंय जातीवादाचं तुम्ही बीष. गोपीचंद म्हणलं का जातीवाद, आणि संजय काका म्हणलं काय महापुरुषाचा वारस आहे काय, कोण आहे सांगा ना. तासगाव तालुक्यातल्या तुम्ही सभा बघितली असतील, तासगाव तालुक्यातल्या सगळ्या लोकांचा मला सपोर्ट आहे, संजय पाटलांपेक्षा मला जास्त मत तासगाव तालुक्यात पडणार आहे, तुम्ही बघा ते विस्मेला. या असली गणवागणवी जास्त काळ चालत नसते. विटा शहरामध्ये एक माणूस आहे, गोपीचंद कसा आलाय काय माझ्या तोंडावर गोड बोलतो, माघारी वेगळं सांगतो. एक नारद मुनी येत आहे आणि मी तुम्हाला सांगतो की लोकसभा झाल्यानंतर आपल्याला ते सगळं गणित बिघडून टाकायचं आहे, सगळ्या पुढाऱ्यांच्या पुढं पुढं करायचं, सगळ्या पुढाऱ्यांना वेगळं वेगळं सांगायचं, गोपीचंदला तोंडावरती गोड बोलायचं आणि माघारी गोपीचंदची माप काढायची. गोपीचंदच्या नाणाला लागू नका, थिंड गाडील गावात या. लय जणांची घरात तुम्ही उठवल्यात, लय जणांच्या लय पोरांचे आयुष्य बर्बाद केल्यात. मी आता नाव घेऊन बोलत नाही, पण त्याच्यावरती 100% मार काढतो. तुम्हाला माहित आहे मी एकदा डोक्यात घेतो काय करतो, सगळ्यांच्या गाडीत जायचं कानात सांगणार. कोण सल्लागार, पुत्र खात नाही तुम्हाला असल्या सल्ल्याना, कोण खाते तुम्हाला. भारतीय जनता पार्टी म्हणे आम्ही चालवतो, अरे असे 10,000 भारतीय जनता पार्टीत आहे, कोण खातं तुम्हाला. इथल्या सगळ्या पोरांना बोलवायचं, गोपीचंद उभा तर राहणार नाही, आमचं वर्ण ठरलंय, वर काय बाप आहेस तू, वर कोण आहे. किती पोरांना बोलावून सांगितलं, गोपीचंद उभा राहत नसतो, काय देवरुषण काढलाय कोण. चुकतंय का माझं, तुमच्या लक्षात आलंय माणूस कोण आहे, माझा आवाज पण ऐकायला जातोय. करू आपण 100% करू, जे जे येतात सगळे माझगापणा करतात ना, त्यांचा माज आपण उतरू. सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी मला सपोर्ट केलाय, मी विटा शहरातल्या तरुण पोरांना हात जोडून विनंती करतो. अरे मित्रांनो, एका पडळकरवाडीतल्या मी 100 घरातला पोरगा आहे, माझ्या पडळकरवाडीमध्ये 500 मत आहेत आणि 500 मताच्या जोरावरती मी सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एंट्री करतोय. विटा शहरातल्या 40,000 युवकांची जबाबदारी आहे, तुम्ही मला सपोर्ट करा, माझ्या पाठीमागे ठामपणे उभा राहा. मी वैभव दादांच्या विरोधात उभा नाही, आता सुभाष भैयाच्या विरोधात उभा नाही, अमोल दादांच्या विरोधात उभा नाही, मग तर तुम्ही का रान पेटवायला लागलाय, कशासाठी टेन्शन घेताय. 2019 ची निवडणूक अजून 6 महिने पुढे आहे, मला तुम्ही लोकसभेमध्ये पाठवा, या सगळ्या दुष्काळी पट्ट्याचा मी चेहरा मोहरा बदलून टाकतो, या सरकारच्या मानगुटीवरती बसतो. मी काय सरकारचा मिंदा नाही ना, 1 रुपयाचा मिंदा आहे का सांगा. मी काय अनुदान घेतलंय, मी काय कंपनी काढले, मी काय बदलीचं पत्र दिलंय, 1 रुपयाचा मी मिंदा नाही. त्यामुळं आपल्या प्रश्नावरती मी तिथं ठामपणे बाजू घेऊ शकतो. मराठा समाजाच्या पोरांना माझी विनंती आहे, आज जे माझ्या बरोबर पोरं दिसत आहेत ना, यातलंच पोरग पुढच्या वेळेस सभापती जिल्हा परिषदचा आणि विटा पंचायत समितीचा असणार आहे. आज दिनांक, वेळ आणि माझं वाक्य लिहून ठेवा, मी कुठलंही वाक्य असं चुकीचं स्टेटमेंट करत नाही, कारण वंचित आघाडी ही एक अशी आघाडी तयार झालेली आहे की ह्याला पैशाची गरज नाही, कुठे पैसे
आज माधव निर्मळ साहेब कल्याण आबूज कुठून आलेत मराठवाड्यातून माधव निर्मळ साहेबांच्या सुदगिरण्या बघितल्या ना आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतक्या सुदगिरण्या नाही पाच सुदगिरण्या एकटेच आहेत आणि इथले लोक सभासदाव सुदगिरणे काढते तर ती ढकून खाते एकट्याच्या पाच सुदगिरण्या आहेत 5 लाख रुपये काय मी त्यांचं काय काम केलंय त्यांची भावना आहे माझ्यासारखा कार्यकर्ता वाढला पाहिजे अमोल कारंडे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत सोलापूर शहरातले त्यांनी येऊन इथं 1 लाख रुपये दिलेत लोक लाखो रुपये मला रोज देत आहेत संजय काकाला तुम्ही खासदार केलं सोलापूरला कोण बोलवतोय का मायनेमध्ये संजय काकाचा कार्यक्रम झाला का खासदार म्हणून मायनेमध्ये विशाल दादाला निवडून दिलं तर कोण कोल्हापुरात बोलवणार आहे का बरं मला महाराष्ट्रभर बोलवतेत का नाही तुम्ही परवा हिंगोलीची सभा बघितली बीडची बघितली परभणीची बघितली जालन्याची बघितली सोलापूरची बघितली बघितली का नाही अजून तुम्ही मला सरपंच सुद्धा होऊ दिलं नाही आमदार असतो तर आज कसा फिरलो असतो सांगा आता जाऊ द्या म्हणतोय खासदार करा ना या सांगली जिल्ह्यामध्ये जी राजकारणाची पोकळी तयार झालेली आहे ती भरणारा माणूस कोण आहे सांगली जिल्ह्यामध्ये तुम्हाला कोण वाटतोय त्याच्या बरोबर ठामपणे उभा राहा तीन माणसं तुमच्या समोर आहेत आज विशाल दादा संजय काका आणि गोपीचंद पळाकर या तिघांपैकी सांगली जिल्ह्याची कोण उंची वाढवू शकतोय हे तुम्ही जाणा जाती पातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करावं लागेल आणि मी जर जातीवादी असतो तर संजय पाटील 2014 ला खासदार झाले असते का मी जर जातीवादी असतो तर मी संजय काकांचा प्रचार केला असता का मित्रांनो सांगा मी जातीवादी नाहीये मित्रांनो माझ्यावर फक्त आरोप करायला त्यांच्याकडे एकच पर्याय आहे गोपीचंदची जात कुठली माझी जात बघू नका माझं काम बघा काम करण्याची माझी पद्धत बघा माझा प्रामाणिकपणा आहे का नाही बघा एवढंच मी तुम्हाला या सभेमध्ये सांगतो मला अजून 2 पलुसला आणि भिलवडीला सभा आहे पण विटा शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या युवक मित्रांनी ही निवडणूक हातामध्ये घ्या निवडणूक हातामध्ये घ्या हो गलाई बांधव आहेत अख्खे देशभर गलाई बांधवांना माझे हात जोडून इथून विनंती आहे आमदारकीच्या इलेक्शनला तुम्ही सगळेजण सक्रिय असता आता लोकसभेच्या इलेक्शनला तुम्ही सक्रिय व्हा या विटा शहरामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून एक गलाई भवन उभा करतो की ज्या गलाई भवन मध्ये देशातला कुठलाही गलाई बांधवाला तर तिथं राहता यावं तिथं त्यांना कार्यक्रम करता यावा कारण आपल्या खानापूर अटपाडीच्या विकासामध्ये सरकारपेक्षा जास्त सहभाग हा आपल्या गलाई बांधवांचा आहे आणि त्या गलाई बांधवांच्यासाठी आपण गलाई भवन इथं उभा करणार आहोत अनेक कल्पना डोक्यामध्ये आहेत अनेक विषय डोक्यामध्ये आहेत वेळ कमी आहे लोकसभेमध्ये तुम्ही मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती त्यांचा नातू प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आणि खासदार ओबीसीने वंचित आघाडी काढली आहे तुम्ही प्रकाश आंबेडकर म्हणल्यावरती डोळं विस्मारू नका अरे ज्या बाबासाहेबांनी आपल्याला घटना दिल्या त्यांचा नातू वंचित आघाडी काढतोय उद्या या वंचित आघाडीतून मराठा समाजाची 50 पोर नवीन आमदार होऊ शकतात हा जना दूरदृष्टीचा विचार आहे त्यांनी वंचित आघाडीमध्ये सामील व्हावं एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आता IIT JEE नीट साठी लातूर हैदराबाद आणि कोटा इथं जाण्याची गरज नाही वेलकम टू शिवप्रताप अकॅडमी विटा इथल्या शिवप्रताप मेडिकल अँड IIT अकॅडमी मध्ये कोटा व हैदराबाद इथला उच्च विद्या विभूषित शिक्षक वृंद विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर I am the student of शिवप्रताप अकॅडमी विटा डिसिजन डिटरमाइन आवर डेस्टिनी आई ऑलवेज वॉन्ट अकॅडमी दॅट वुड प्रिपेअर मी फॉर लाईफ इटसेल्फ चूजिंग शिवप्रताप अकॅडमी वॉज द बेस्ट डिसिजन शिवप्रताप अकॅडमी मुळे मी यशस्वी झालो तुम्ही सुद्धा यशस्वी व्हा चित्र तुमची साथ आमची